हॅलो फ्रेंड्स, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज मी माशाचे कालवण आणि मासा फ्राय बनवणार आहे। तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राइब करायला विसरू नका। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी अर्धा किलो नदीचा मासा घेतलेला आहे। त्याला एक काठी मासा असेही म्हणतात। हे मासे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत। माशाची भाजी करण्यासाठी इथे आपण मसाला तयार करून घेऊ। अर्धा वाटी खोबरं घेतलेले आहे, एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे कट करून, कोथिंबीर आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि आलं। खोबरं आणि टोमॅटो हे दोन्ही आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया। फिश फ्राय बनवण्यासाठी इथे मी 6 माशाचे पीस घेतलेले आहेत। आता आपण याचा मसाला तयार करून याला मॅरिनेशन करण्यासाठी यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट घालून घेऊ 2 चमचे। अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ। हे छान मिक्स करून घ्यायचे आहे। येथे मी घेणार आहे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि अर्धा लिंबाचा रस। आता हे छान मिक्स करून घेऊ। आता हा मसाला आपण माशांना लावून घेणार आहोत। हे माशांचे पीस यामध्ये हा मसाला सर्व माशाला मसाला छान लावून घ्यायचा आहे। सर्व माशांना मसाला लावून मासे 15 मिनिटं मॅरिनेशन करण्यासाठी ठेवून देऊया। तवा गरम झालेला आहे। आता आपण यामध्ये खोबरं भाजून घेऊ। खोबरं आणि टोमॅटो थोडंसं तेल टाकून छान भाजून घेऊया। टोमॅटो छान परतून घेतलेला आहे, आता काढून घेऊ। बघू शकता टोमॅटो आणि खोबरं छान भाजून घेतलेलं आहे। आता याची फाईन पेस्ट तयार करून घेऊया। मासे फ्राय करण्यासाठी पॅन गरम करून घेतलेला आहे। पॅनमध्ये मी 2 पळी तेल घालून घेतलेलं आहे। तेल गरम झालेलं आहे। आता यामध्ये आपण मॅरिनेशन केलेले माशाचे पीस घालून घेऊया। मीडियम गॅस फ्लेमवर आपल्याला मासे छान फ्राय करून घ्यायचे आहेत। 5 मिनिटं झाले आहेत। दुसऱ्या साईडनं आता आपण परतून घेऊ। पलटून घेतलेले आहेत। अजून याला आपण दुसऱ्या साईडनं पण छान फ्राय करून घेऊया। बघू शकता दोन्ही साईडनं मासे छान क्रिस्पी झालेले आहेत। आता आपण गॅस बंद करून घेऊया। फिश फ्राय झालेले आहेत, बघू शकता। मसाल्याची फाईन पेस्ट पण तयार आहे। कढई गरम करून घेतलेली आहे। आता यामध्ये 2 पळी तेल घालून घेऊ। तेल पण छान गरम झालेलं आहे।
आता यामध्ये अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 2 चमचे गरम मसाला. तेलामध्ये छान परतून घेऊ मसाला. फाईन पेस्ट घालून घेऊया. हे छान तेलामध्ये फ्राय करून घेऊ. 1 चमचा मीठ घालून घेऊ आणि मसाले तेलामध्ये छान शिजवून घेऊया. मसाला तेलामध्ये छान परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण मिक्सर जारमध्येच मसाला वाटलेले पाणी घालून घेऊया. 1.5 ग्लास पाणी घालून घेतलं आहे. आता याला उकळी आल्यानंतर यामध्ये आपण मासे घालून घेऊया. भाजीला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण मासे घालून घेऊया. मासे घालून घेऊ. मीडियम गॅस फ्लेमवर 10 मिनिटं मासे शिजवून घेऊया. आता यामध्ये आपण अर्धा लिंबाचा रस घालून घेऊ. मीडियम गॅस फ्लेमवर आपण 10 मिनिटं मासे छान शिजवून घेतलेले आहेत. बघू शकता मासा पण छान शिजलेला आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालून घेऊ. गॅस बंद करून घेऊया. भाजी तयार आहे. आता झाकण ठेवून घेऊ. माशाची भाजी आणि फ्राय हे दोन्ही पण तयार आहे. आता आपण थाळी तयार करून घेऊ.